केशर न घालता कलर भारी इलो आला. होय होय. नाव घ्या नाव घ्या काय नाव घ्यायचे, नाव घ्या नाव घ्या काय नाव घ्यायचे, खिरीत तूप घालायचे, शांताराम रावांबरोबर लग्न झालं म्हणून सगळ्यांशीच निभून घ्यायचे. माहेर आणि सासर हो. आणि अख्खं जग. हो पण आता माझं नाव ऐकल्यावर तुला वाटलं आज मी काय बनवते. तशी थोडीशी आयडिया येईली. खिरीशी संबंधित कुठली तरी रेसिपी असतली, पण मी मनात विचार करते. तांदळाची खीर तर दाखवली, 2 रेसिपी लापसी सुद्धा दाखवली गुळाची. मग आता तिसरी रव्याची खीर काय दुसरी कुठली खीर? शेवयाची खीर. अरे रे, तिथपर्यंत मी पोचाकच नव्हतं. हा. शेवयाची खीर. आता गावी गेलं होतं तर माझ्या बहिणीकडे शेवयाची पाकिटं पडलेली आणि मी एक दिवस नाश्ता केलं तर म्हणतात ताई दूध कुठून आणलं, कारण त्यांची गाय कमी दूध दे. तर त्या कमी दुधात आमच्या 2 घरांका चाय पुरता पुरा. मग ती म्हणतात दूध खायला आणलं ताई. मी कमी दुधात आणि बिना दुधाची शेवयाची खीर करतोय. पण मी म्हटलंय ना तुमचा शीर खुर्म्याचे थोडेसे ट्विस्ट वाली कमी दुधातली तरी चालेल. हा, मी आता अर्धा दूध आणि अर्धा पाणी अशी शेवयाची खीर करतोय. दुधाचं कोणतीही गोष्ट करूची म्हणजे दूध फाटण्याची भीती. आणि जर खिरीतला दूध फाटला तर खीर खाऊची मजा ती गेली. सुद्धा टिप मी देतले. दूध कधी टाकायचा आणि केव्हा टाकायचा. मग दूध आपला दूध आपला फाटणार नाही. मग तेच मी सांगले ना, काहीतरी रेसिपी मध्ये सिक्रेट होया काय नाही. होय. आता अशी प्लेन रेसिपी दाखवली तर मजा काय घेतली. बरोबर. करूया मग सुरुवात. चला झटपट. चला काय करतात पहिला? नेहमीप्रमाणे गॅस लायटर शोधतात. गॅस, कढई, लायटर हे 3 गोष्टी तर आहेत. त्याच्यानंतर बाकीच्या सुरुवात. हो. आता हे झालो शीघ्रम. शुभश्च शीघ्रम. श्री गणेशा. चला आता आपलं ही जी कढई आहे ती गरम होऊ नये, बरोबर ना? कढई गरम झाली. कढई तापली. आता मी 2 चमचे तूप घेते. कधी पण शेवयाच्या खिरीमध्ये तूप जर घालूचा तर त्या कमीच घालायचा, नाही तर त्या वरती तरंगता आणि खीर एवढी सुशोभित दिसत नाही. आता हे 5-6 बदाम घेतलंय कापून, 5-6 काजूचे तुकडे करून घेतलंय, 5-6 पिस्ता घेतलाय आणि हे 1 चमचो चारोळी घेतलंय आणि अर्धा चमचा वेलची मी अशीच घेतलंय. ती आता लाटण्यात चिरडतलंय. मनुका कित्याक नाही घेऊ? मनुका काय लोक म्हणतात की दुधात गेल्यावर खीर फाटता, कारण मनुका थोडे आंबट असतात ना, म्हणून मी नाही घेतलंय. पण घातलाच ना, आणि ज्या वेळेत घालूची त्या वेळेत घातलास तर काही खीर फाटणार नाही. असतील तर नक्की घाला. आता काय करताना? आता आपली चारोळी चला तिने जाऊ दे तुपात. चारोळी ना कशात पण घालते वेळी थोडीशी भाजून नाही तर तुपात अशी परतून घ्यायची. आता चारोळी आपली तुपामध्ये छान परतून झाली आहे. आता ही का मी काढून घेतय. येतला मध्ये आता तिची साला निघाक लागली म्हणजे छान परतली. जास्त पण नाही, नाही तर काळपट होता. मागच्या खीर मध्ये काळा काळा दिसतात. ये बाहेर ये. हो ती येता काय एक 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 येता लाईन लागली. आता ढकलताय बदामाचे काप. मस्त सगळा वेगवेगळा फ्राय करून घेतात ना. हा, असे केले ना की क्रंची होतात. हो क्रंची होतं. आता तुमका जर नाही तळून घालूचे होत ना तर बदाम भिजत घालायचे आणि ते घालायचे खिरीत. तर हे बदाम पण आपले झालेत लालसर भाजून. आता ह्यांका पण मी काढून घेते. आता इले आपले कोकणातले मालवणातले काजू फेमस. हो, काजू ऐकलं ना की मला प्राजूला होय. पिक्चर काय ते डायलॉग काय होता सांगा? काजू कतली आणि प्राजू पतली. तशीच स्नेहा बोलतात की स्नेहा पण पतली. त्याच्यात पण शांताराम नावा. होय ना. कोणाचा असता पण त्या वडिलांचा. प्रथमेश शांताराम परब. आणि सांगूचा झाला ना तर तो आमचा गाववालोचा. येवा मग आमच्या श्रावणात तुमका येऊचाच लागतला. आता हे सुद्धा हे काय काढल्यात? हे पिस्ता ढकललंय. ते पण आता जास्त असे खरपूस केले नाही लाल, पण कारण आता तूप तापला बराच. आता आपले शेवये थोडेसे परतून घ्यायचे राहून. हा, शेवये कुठले घेतल्यात तुम्ही? भाजलेले ना, बारीक बारीक असे तुकडे करून? हो, हे भाजलेले भेटतात, नाही तर एकदम सफेद धोप पण गावतात. ते गावले तर तुमका 7-8 मिनिटं तरी भाजूचा लागतला, पण हे थोडे भाजलेले आहेत म्हणून मी 2-3 मिनिटात भाजतले. असेच शेवयाची घेऊ आहे. हा, हे झटपट होतं खीर. हा.
तूप बराच तापलेला आता. तरी गॅस एकदम लो होय होय, मंद, एकदम मंद. काचवासारखं. शेवया ना तोडूनच घ्यायचे, नाही तर काय होतात ते असे कुठे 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 उडत राहतात. जसे जसे भाजणार ना तसे तसे तुटतात ते. जास्त नाही भाजायचे. हा, असं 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 करून तोडायचे, पण आस्ती करायचा, नाही तर उडत, नाही तर ते बाहेर उडतले. आता हे चांगले असे 2-3 मिनिटावर मी परतून घेतलंय. सगळा तूप त्याका मस्त डसला आणि चांगले खरपूस पण झाले. मस्त दिसतो तो सोनेरी रंग. यम्मी. आता मी याच्यामध्ये 1 वाटी शेवला खरा 1 लिटर दूध लागता, मी अर्धा लिटर दूध घेतलंय. आता ह्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालतलंय. सायटिक चिकटले ते काढून घ्या. हे बघा, ह्या सायटिक घ्या. हो, ते तुपाची. आता ह्या अर्धा ग्लास पाणी. आता अगदीच तुमका दुधाची आवडत नसत आणि तुमका दूध घालूचाच नाही आणि पाण्यात करूचा, तर अशी भाजून झाली की ह्याच्यात अर्धा लिटर पाणी घालायचं, म्हणजे 2 ग्लास. 2 ग्लास पाण्यात ही चांगली शिजवून घ्यायची आणि त्याच्यात मध्ये शेवटाक मग तुम्ही वायच दूध टाकायचा 2-3 चमचे. खिरीक तोच कलर येतलो. असं सारख्या ढवळत राहावं ना. होय, दूध आहे ना शेवटी, खाली डसला तर. म्हणजे रबडी बनवताना किती कसरत असते. हा, तसा ढवळूची तर सवयच झालेली आहे. सगळ्यात जेवण बनवतो आपण ढवळतो, तसं मी माव टाकलंय ना परब किचनवर, तेव्हा पण मी इरडभर ढवळत होतय आणि तो तुमका लिंक देतोय, तुम्ही बघा. आता झाला का ढवळून? होय, आता कड इलो ये. ढवळता ढवळता कड इलो. मस्त दिसता हो खीर. हो, आता किती दूध आणि किती पाणी वतलेलं आहे तर बघा. ढवळून ढवळून तरी पण किनाऱ्या कशी रेष इलेली हा. आणि खीर आपली चांगली त्या दुधाच्या आणि खिरीचं लेवल बरोबर इलो अंगासरशी. आता माझे फेवरेट घालतालत कधी घालतलो, आधी साखर घालू पहिया. आता हय आपण साखर घालून घ्यायची, चमचो बाजूक करायचा. तुमच्या चवीनुसार कमी जास्त तुम्ही साखर करू शकतास. आमका वाईट जास्त गोड लागतात. हा, ह्याच्यामध्ये ना तुम्ही सुक्या खोबऱ्याचे तुकडे पण करून टाकलास तरी ते छान लागतं. थांबा, जास्त खोबरा कित्याक खाता? मालवणी लोकांनी खोबरा किती एवढा जास्त खायचा, आणि त्या आता आपण जेवणात रोजच्या घालतो, वाटपात म्हणा, ह्याच्यात म्हणा, त्याच्यात म्हणा, घालतोच. तरी थोडं खिरीत आराम म्हणून आम्ही ह्या वेळेक लापसी रव केलं ना, त्यात पण नाही घातलो. त्यात ओला खोबरा सुक्या खोबरा घालतात. मस्त लागतं पण चव. हा, कधीतरी ठीक आहे. हा, पण तुम्हाला आवडत असतात तर घाला. सुक्या तुकडे एवढे एवढे करा आणि ते घाला. ते पण भाजून. हा, असे तळून वाईज घातलास तरी चालत, नाही तर सुके खोबरा कसा त्याका तेल सुटतात, असेच घातलास तरी चालत, किसून घातलास तरी चालत. खीर बघून ना एक आठवण झाली. आम्ही केरळला गेलेलो ना हनीमून साठी, तेव्हा काय झालेलं माहितीये, केरळमध्ये ना ज्या हॉटेलात गेलो ना त्या हॉटेलात साईड डिश म्हणून ही खीर असताच असता. शेवयाची खीर. त्याचं काय म्हणतात नाव तर तुम्ही बघा कमेंट मध्ये सांगा. हा, आता हे का कसं शिरखुर्मा म्हणतात, हा, आम्ही शेवयाची खीर म्हणतो, किंवा दुधातले शेवये. हा, तशा साऊथ मध्ये काय म्हणतात ना त्याचं उत्तर कमेंट मध्ये नक्की द्या. हा, आता चला खीरातलं दूध आटोतीला, साखर पण मिक्स झाली चांगली. आता आपले सगळे ड्रायफ्रूट. वाव, आता ही नवरी नटली. हो, मोती घातल्यान, नत्ती घातल्यान, हे बांगडे घातल्यान. आणि खरो म्हणजे मजा म्हणजे काय, खरी चांगली दिसतली पिस्त्याने. तो हिरवो कलर जो दिसता ना, त्याने ते खिरीक रूप छान येता. आता नवरीक आपल्या नटवूया. नवरी म्हणजे काय, शेवयाची खीर. आमका असंच माझ्या मनात इला नवरी, बरोबर ना. नवरी नटली काय त्या पुढे तानुबाई. माझा आवाज भसाडो, तुम्हीच बोला गाणं काय तर बोला लवकर. खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली बघा, जशी ड्रायफ्रूट घातले ना तशी नवरी सारखी नटली का नाही खीर, तुम्ही पण सांगा कमेंट मध्ये खरंच असं की नाही. होय होय. आणि आता कसं मी बोलले ना, पिस्ता जर तुमच्याकडे नसत, ते हिरवे हिरवे जरा छान दिसतात ना, मग तुम्ही काय करा, त्याच्या जागी वेलचीची बोंड आहेत ना, ती साली सकट टेचून टाका. मस्त, त्यांनी पण पिस्त्याची जागा भरून येत तुमच्याकडे. सत्या माझो झील शिंकलो. सत्या. चला आता झाली.
आता लाटची काय वेलची पावडर आणि जायफळ पावडर. आता मी वेलचीची बोंडा अशीच घेतलंय, ती लाटण्यान चिरडतलंय निघालतलंय. होय. फायनल इन्ग्रेडियंट्स. शेवटचा साहित्य, शेवटचा टचअप म्हणजे फायनल टच. मस्त वास येलो हाताक पण, सुगंध वेलचीचा सुगंधच येता, वास नाही. आणि शेवयाची खीर तयार हा. आता मी गॅस घालून घेते. केशर न घालता कलर भारी इलो आला. होय होय. असत केशर आणि घालूचो असत तर घाला. केशरचे 2-3 काडी घातलास तरी खीरीक छान कलर येता. चांदीच्या बशीत नाही, पण ह्या तांब्याच्या ह्या कढईमध्ये मी खीर घेतलंय शेवयाची. तर एक उकाणं होऊनच जाऊ नये ना जाता जाता. चांदीच्या बशीत घेतली शेवयाची खीर, चांदीच्या बशीत घेतली शेवयाची खीर. श्रीकांत रावांचं नाव घेईपर्यंत मला नाही धीर. वाजवा तुम्ही पण टाळे. मस्त की नाही? अशी झटपट शेवयाची खीर तुम्ही पण करून बघा आणि खाली कमेंट मध्ये नक्की सांगा कशी लागली. आज तुमका वाईच खाऊन दाखवलं असतंय, पण पहिलो मान देवाचो. काय गोड पदार्थ केलो की पहिलो मान यो देवाचो, नंतर आमचो. आणि आमचो असा उपास. उपास सुद्धा असा. उपास असा मार्गशीर्ष महिन्यात नैवेद्याक करा, कधी सणासुदीक करा, कधी अशीच खावीशी वाटली तरी करा. मुला खुश होतं ना ही खीर खाऊन खरंच. आणि ज्यांका जास्त शेवया लागतात त्यांनी जास्त शेवया वापरा, कमी लागतात त्यांनी कमी शेवया घाला. दुधाचा पण तसाच. चला, अशी ही शेवयाची खीर तुम्ही करून बघा. परब ही नवरी जी आम्ही नटवली नवरी नटवल्या, नवरी जी आम्ही नटवली ती तुमका कशी वाटली हे सुद्धा सांगा. आणि परब किचन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नेहमीप्रमाणे हसत रवा, खात रवा आणि अशात नवनवीन रेसिपीसाठी परब किचन पाहत रहा. धन्यवाद.